नमस्कार फ्रेंड्स, कवितास्क्रेसिपीज इन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पाहूयात खूपच मस्त एक मिठाईचा प्रकार किंवा बर्फीचा प्रकार म्हटलं तरी चालतं। तर कद्दू पासून आपण हा कोवळा मस्त कद्दू घेतलाय मी आणि स्वच्छ धुवून घेतला आणि वरची साल काढून घेते मी। खूप छान टेस्टी होते ह्याची बर्फी। तर दोन्ही कद्दूची साल काढून घेतलेली आहे आणि आता चिरून आपण ह्याचे थोडंसं मधातलं फोपसा भाग बियांचा मी काढून टाकते, म्हणून वरचं काढून घेत आहे मी। आणि तर भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एखाद्या वेळेस कद्दू पासून ही रेसिपी बनवून पहा। त्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फ्रेंड्स। जर कद्दू खूप कवळा असेल तर अशा प्रकारे तुम्हाला शिलून घ्यायची काही गरज नाही, म्हणजे अशा पीसेस काढून घ्यायची काही गरज नाही त्याच्या फोडी। तर तुम्ही डायरेक्ट कद्दू खिसून घेऊ शकता। तर अशा पद्धतीने मी खिसून घेतलेलं आहे आणि याच्यात पाणी मी कपड्यामध्ये घालून पण काढू शकता। मी हातावरतीच असं याचं पाणी पिळून काढते आणि ते पाणी तुम्ही भाजीमध्ये यूज करू शकता किंवा पिऊ शकता। तर अशा प्रकारे मी थोडंसं कोरडं करून घेतलेलं आहे पाणी काढून, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला बर्फी बनवण्यासाठी। आणि एक 4-5 चमचे तूप घातलेलं आहे, तुपामुळे छान चविष्ट होईल म्हणून थोडंसं जास्त घातलं आहे। 1-2 चमचे तूप घातलं तरी चालतं। तर ह्याला तुपावरती 1-2-3 मिनटं परतून घेते आणि एक झाकण ठेवून मी याला एक वाफ काढून घेते। 1-2 मिनटं झाकण ठेवून 2 मिनटानंतर थोडंसं वाफ निघाल्यानंतर याच्यामध्ये आता 1 कपभर दूध घालायचं आहे आपल्याला। घट्ट दूध, साई सगळं दूध घालायचं आहे आणि आता दुधामध्ये आपण 5 मिनिटे ह्याला शिजू देऊयात। मऊसुद्धा आपण दुधामध्ये शिजून घेऊयात याला 5 मिनिटे। आणि 5 मिनिटांनंतर पूर्णपणे दूध पण आटलेलं आहे आणि कद्दू छान मऊसर शिजलेला आहे। खूप छान शिजले बघा, पूर्णपणे दूध आटलेलं आहे। आणि आता याच्यामध्ये घालते पुढचे साहित्य। तर हे आहे कोकोनट, डेसिकेटेड कोकोनट आहे, म्हणजे सुक्या खोबऱ्याचं किस। आणि 1 वाटी साखर आणि 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट मी घातलेला आहे। आणि आता घालूया थोडीशी वेलची, 2 वेलच्या कुटून घेतलेल्या आहेत, थोडेसे काजू बदामाचे काप आणि एक अर्धी वाटी होईपर्यंत आपण याच्यामध्ये दूध पावडर घालूयात। दूध पावडरमुळे खूपच चविष्ट होणार आहे ही बर्फी, त्याच्यामुळे मी दूध पावडरचे छोटे पॉकेट आणले होते 2 10-10 वाले, आणि हे 2 पॉकेट मी याच्यामध्ये घातलेले आहेत। खूपच चविष्ट होणार आहे दूध पावडरमुळे, त्यामुळे घाला। आणि नसेल तरी काही हरकत नाही, सुक्या खोबऱ्याचा किस तुम्ही बारीक मिक्सरमध्ये काढून घालू शकता। आणि खूप छान दिसावी बर्फी आपली म्हणून मी थोडासा ग्रीन कलर घातलाय, फूड कलर आहे हा आणि ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं। तर ह्याला छान आता अजून 5 मिनिटं तरी गॅसवरती, फुल गॅसवरती परतून घ्यायचं आहे। तर पूर्ण कढईचं सुटून येत आहे बघा, कढईला बिलकुल लागत नाही आहे। तर आपलं मिश्रण तयार आहे बर्फीसाठी। आणि एका प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे आणि या प्लेटमध्ये आता ते मिश्रण काढून घेते आणि याला छान थापून घेते। तुम्ही चौकोनी आकाराचा ट्रे वगैरे असेल तर ट्रेमध्ये पण काढू शकता। तर मी प्लेटमध्येच तूप लावून काढलेलं आहे आणि याला छान चौकोनी आकार देऊन मी थापून घेतले बघा अशा पद्धतीने। आणि याच्यावरती आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, काजू बदामाचे काप, पिस्ता वगैरे। आणि ह्याला पण थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे चिटकून राहतील, निघणार नाही। आणि ह्याला 1-2 तास सेट होण्यासाठी असंच तुम्ही ठेवून द्या, किंवा घाई असेल तर फ्रीजमध्ये 1-अर्धा तास ठेवून द्या। आणि आता 1 तासानंतर मी ह्याच्या वड्या पाडत आहे, तरी तेवढं ड्राय झालेलं नाही, हे सुकलेलं नाही। 1-2-3 तास ठेवल्यानंतर खूपच खुसखुशीत आणि मस्त लागतात, हे ड्राय होतं पूर्णपणे। तर ह्याच्या वड्या चौकोनी आकाराच्या आपल्याला हव्या तशा तुम्ही कापून घ्या। खूपच आवडेल मुलांना आणि घरच्या सगळ्यांनाच। सणासुदींच्या वेळेस तुम्ही अशा प्रकारची मिठाई एकदा नक्कीच बनवून बघा फ्रेंड्स, तुम्हालाही खूप आवडेल। आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करा। रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज फ्रेंड्स रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा। बघा किती छान निघत आहेत ह्या वड्या, खूपच टेस्टी होतात। आणि फ्रेंड्स तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही पण ट्राय करा। भेटूया छानशा रेसिपीसह पुढच्या भागात, तोपर्यंत बाय।